त्यांनी जो तो मी नवेच ह्या नाटकांत 5 तरेचे त्यांनी आपण एक प्रयोग नाटकांत भाग घेतलो आणि त्याच्यावर ते अख्ख्या महाराष्ट्रात म्हणतात तसे फुल फेमस जाले। त्या हेतून तांकां नाना म्हटल्यार एक 50 वर्सां त्यांनी आपल्या कार्यकर्ते म्हणजे आपल्या ज्या जीवनात एक नाना म्हटल्यार 50 वर्सात त्यांनी एक नाना म्हटल्यार 8,000 तरी नाट्य प्रयोग केले आणि त्याचे संपूर्ण महाराष्ट्रात म्हणतात ते एक फेमस झाले। आमकां गर्व असा की एक पेडणे भागाचो सुपुत्र हो जे आपले नाव म्हणजे जन्मक पेडणे येयलो पण त्यांनी आपले जे महाराष्ट्रात अख्ख्या गोंयांत महाराष्ट्रात कर्नाटकात गुजरातय हेतून त्यांच्यानी जे पाठ केले तेतून अख्ख्या पेडणेकाराचे नाव वयर केले हे आमकां खूप अभिनंदन असा आणि आमकां तेतून गर्वय असा। त्यांच्या नाटकाचे प्रयोग लावून किंवा पुरस्काराने सन्मानित करून त्यांचा उत्साह वाढवत असतात। हे बघून खूप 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 म्हणजे पेडण्यात येऊन खूप खूप आनंद होतो, आनंद झाला। आज सगळ्यांना जे पुरस्कार मिळाले ते बघून खूप खूप आनंद झाला। आणि आज म्हणजे या सगळ्यावरती म्हणजे यंदा तर सोयरोबानाथ अंबिये महाविद्यालयामध्ये नाट्यविषयक परिसंवाद सुद्धा या कलामंचाने घेतला आणि या महोत्सवाच्या कक्षा अधिक उंचावल्या आहेत असंच मला वाटतं। त्यामुळे या सर्वांचं अगदी या समितीचं कलामंचाचं अगदी मनापासून खूप खूप अभिनंदन। याचप्रमाणे कलामंचाची चढत्या क्रमाने वाटचाल दरवर्षी सुरू राहील हाही मला विश्वास वाटतो। आज हे 4थं वर्ष यशस्वीपणे आपण करतो आहोत। 3 दिवसीय नाट्य महोत्सव आपण करत आहोत। काल परिसंवाद केला, आज नाटक आहे, उद्या दुसरं छावा नाटक आहे। तेव्हा हा आपण पणशीकरांची स्मृती जगवण्याचा कार्यक्रम जो करतो आहोत त्याबद्दल सगळ्यांना खूप खूप धन्यवाद। पणशीकरांचा जन्म पेडण्यातल्याच वेदशास्त्र संपन्न घराण्यात झाला। पंडित वासुदेव शास्त्री पणशीकर हे त्यांची विद्वत्ता तर सर्व प्रख्यात आहेतच। घरात असे पंडित वातावरण असून सुद्धा बाबांनी घरचा विरोध पत्करून अभिनय क्षेत्र निवडले। नाटकात काम करण्याला त्या काळी तरी प्रतिष्ठा मानतच नव्हते। प्रारंभी त्यांनी खूप संघर्ष केला। म्हणजे आमचे आजोबा जे बाळाभाऊ वंशीकर हे त्यावेळी काळाराम मंदिरामध्ये पुजारी काम करत होते। ते त्यावेळी देवावती अभिषेक करताना म्हणायचे की प्रभाकराचं डोकं जरा ठिकाणावर येऊ दे, त्याला हे जे नाटकाचं वेळ लागलंय हे जाऊ दे, त्याला हे आमची जी पंडित घराण्याची परंपरा आहे ती परंपरा त्याच्यात येऊ दे, हे वेळ जाऊ दे। पण तसं काही झालं नाही। बाबांनी त्यावेळी जिद्द सोडली नाही। छोट्या मोठ्या मिळेल त्या भूमिका प्रामाणिकपणे केल्या आणि खऱ्या अर्थाने त्यांना नाव मिळवून दिलं ते आपल्याला माहितच आहे। तो मी नव्हेच या नाटकाने लखोबा लोखंडे ही भूमिका त्यांनी अजरामर केली। तो मी नव्हेचे तर अभिनयाचे, लोकप्रियतेचे, प्रयोग संख्येचे सर्व उच्चांक मोडले। तो मी नव्हेच्याच निमित्ताने मराठी रंगभूमीवर प्रथम फिरता रंगमंच त्यांनी साडला आणि आज त्याच तो मी नव्हेचा प्रयोग या रंगमंचावर आपण करत आहोत। पंतांची स्मृती जागवण्याचं काम तर होतच आहे। गेल्या वर्षी आम्ही या महोत्सवासाठी आलो होतो हसापूर इथे, तेव्हा आम्हाला कळलं होतं की कुठली तरी इथली संस्था हे तो मी नव्हेच नाटक करते। आम्ही आश्चर्यचकित झालो। म्हटलं मुंबईत सुद्धा आता ह्या गेल्या 10 वर्षात कोणीही तो मी नव्हेच करण्याचं धाडस असं म्हणत नाही, पण प्रयत्न केला नाही। मोठं नाटक आहे, आचार्य अत्रे लिखित, तर इथे कसं काय कोण करते? तर मी आणि माझी बहीण तरंगिणी आम्ही तिथे बघायला गेलो। तालीम त्याची बघून त्यांचा पुढच्या महिन्यात प्रयोग होता। बघून खूप आनंद आणि खूप आश्चर्य आणि धन्य वाटलं की इथे गोव्यामध्ये गोमांतकात येऊन मी ही सगळी संस्था ही मंडळी आपापल्या उद्योगधंदा सांभाळून हे नाटक तालीम करून नाटक बसवतात आणि त्याचा प्रयोग करतात। याचा खूप अभिमान वाटला आणि गर्व सुद्धा वाटला की आपल्या गोव्यामध्ये अशी संस्था आहे ज्यांनी तो मी नव्हेचला करण्याचा प्रयत्न करून त्याला हात घातला। खूप आनंद झाला। त्यांना कौतुकाची थाप देण्यासाठी मी प्रयोगाला येत गेले, प्रत्येक वेळी त्यांना मार्गदर्शन करत राहिले आणि त्याच्यानंतर पण त्यांनी बरेच प्रयोग केले। इतकं मोठं साहस म्हणजे शिवधनुष्य पेलण्याचा त्यांनी प्रयत्न केला। इतकं मोठं नाटक, आचार्य अत्रेंची दमदार पल्लेदार भाषा, इतकी पात्रे, त्यांनी इथे नवीन फिरता रंगमंच तयार केला। भले भले या नाटकाच्या वाट्याला गेले नाही मुंबईमध्ये, पण या सर्व गुणी कलाकारांनी अगदी मनापासून नाटक उभं राहण्याचा प्रयत्न केला। आणि मुख्य सांगायचं म्हणजे मी लहानपणापासून या नाटकाचा एक अविभाज्य घटक होतेच। म्हणजे या नाटकामध्ये सर्वात लहान भूमिका वेणूची भूमिका केली। त्याच्यानंतर प्रमिला परांजपे, सुनंदा दातार,
गंगूताई घोटाळे, चंद्राबाई चित्राव या सगळ्या भूमिका मी केल्या. नंतर बाबांच्या आग्रहानंतर या नाटकातले जे बॅरिस्टर विप्रदास म्हणजे वकील जी पुरुष भूमिका होती ती भूमिका सुद्धा म्हणजे स्त्री वकील का असू शकत नाही, आता तर आहेतच, पण त्यावेळी त्यांनी ते पण माझ्याकडनं भाषण बोलून ते पण भूमिका करून घेतली. त्यामुळे माझ्या सुद्धा या नाटकामध्ये पंचरंगी भूमिका झालेल्याच आहेत त्यावेळी. त्यामुळे हे नाटक आणि हे नाटक म्हणजे मी लहानपणापासून बघते की एक फार मोठी कार्यशाळा आहे. नवनवीन कलाकार तयार होतात. कारण एक लखोबा लोखंडेची भूमिका सोडली तर बाकी भूमिका लहान लहान आहे, तर कधी कोणी आपल्या कार्यबाहुल्यामुळे तिथे अवेलेबल नसतात. तर त्यावेळी त्याच जागेवर दुसरे कलाकार असंख्य होत राहिले. आमचं दादरला शिवाजी मंदिरला ऑफिस असायचं, कायम तालमी चालू असायच्या. कारण बाबा तिथे एक खांबी लखोबा लोखंडेला उभेच होते. बाकीची पात्र कायम बदलत राहायची. कोणी 2 भूमिका करतायत, कोणी 3 भूमिका. अशी ही कलाकारांची कार्यशाळा तेव्हापासून चालत होती, ती आजही चालू आहे. आज इथे हे नाटक होतंय, आपण त्याला भरपूर प्रतिसाद द्या आणि पुढे पण जेव्हा प्रयोग होतील तेव्हाही अगदी पुन्हा या नाटकाला या पंतांची आठवण म्हणून या, तर या कलाकारांचं कौतुक करण्यासाठी म्हणून या. अक्षर नाटकं होण्यासाठी प्रभाकर पणशीकरांनी असं काय केलं ते आज इथं जमलेल्या या विविध संस्थांच्या अध्यक्ष आणि कलाकारांनी आपल्या ओंजळीमध्ये ते विचार घेऊन जर गेले ना तर ह्या समारोहाचं खरं सार्थक झालं, तो अर्थपूर्ण झाला असं आपल्याला म्हणता येईल. तर पहिली गोष्ट मला जर कुठली दिसते की नाटकं तुम्ही ऐतिहासिक, पौराणिक, सामाजिक कुठलंही लिहा. प्रभाकर पंतांचं मी जे त्यांच्या मुलाखती आणण्याचं लेखन वाचलं त्याच्यामध्ये एक विचार होता की नाटकाने प्रबोधन केलंच पाहिजे, पण नुसतं प्रबोधन करून चालणार नाही. एका बाजूला कलात्मकता, दुसऱ्या बाजूला रंजन आणि तिसऱ्या बाजूला प्रबोधन, असं त्रिवेणी संगम ज्या नाटकामध्ये आहे ना, तिथं तो मी नव्हेच, तिथं अश्रूंची झाली फुले, तिथं थँक्यू मिस्टर ग्लाड, अशा प्रकारची नाटकं तयार होतात आणि ती हजारो वर्ष अमर होऊन जातात. म्हणून मला सुचवायचं ते असं की आपल्या नाटककारांनी लिहिताना प्रभाकर पंतांनी दिलेले हे जे सूत्र आहे ते म्हणजे तुम्ही अश्रूंची झाली फुलं नाटक बघितलं असेल तर ते त्या काळामध्ये गाजलं. आजही या आजच्या समाज जीवनामध्ये त्याचा संदर्भ अशासाठी आहे की आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये काय भ्रष्टता निर्माण झालेली आहे. जीवनामध्ये एखादा आपण बघतो की अनेक मुलं जी बिघडतायत, तुमच्या डोळ्यासमोर आल्या पाहिजे, तर अशा बिघडणाऱ्या मुलांना घडवणारा एक विद्याधर तुम्हाला अश्रूंची झाली फुलेमध्ये दिसतो. आणि एक असा सूड घेताना संपूर्ण व्यवस्थेवर जो स्मगलर होतो आणि त्याच्या मधामध्ये मी असं वागावं की असं मागावं अशा प्रकारचा पेच निर्माण होतो. अंडरलाईन द वर्ड पेच. आपल्या नाटकामध्ये जीवनामध्ये माणसाच्या निर्माण होणारे अशा प्रकारचे पेच आणि संघर्ष ज्या नाटकामध्ये असतात ती माणसं जिवंत राहतात, कारण ह्या समस्या पुन्हा पुन्हा मानवी जीवनामध्ये येत राहतात. म्हणून आपले जे लेखक आहेत त्यांच्यासाठी पणशीकरांनी जी नाटकं निर्मिती केली, अभिनय ज्याच्यामध्ये केला, त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे रायगडला इथे ओशाळ्याला मृत्यू. काय आजच्या काळामध्ये संदर्भ आहे तर गेल्या 2014 सालानंतर आपल्या सामाजिक मनामध्ये एक परिवर्तन झालेलं आहे आणि आपली भारतीयत्वाची आणि हिंदुत्वाची जी अस्मिता जागी झालेली आहे ती प्रतिकात्मक रीतीनं मांडणारा आणि पुन्हा एकदा धर्मासाठी आपलं सगळं आयुष्य अर्पित करणारा अशा प्रकारचे छत्रपती संभाजी महाराज आजच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला यांच्याप्रमाणे आपण जगलं पाहिजे असं वाटतं. चांगलं नाटक हे त्या काळापुरतं नसतं, त्या काळाच्या पुढे जात असतं.